जय श्रीराम। मी हडपसर मधून बोलते, प्रतिभा शिवशंकर परदेशी। रथयात्रा ज्या वेळेला हडपसर मधून निघाली त्यावेळेला त्यांच्या पूजा वगैरे मी मेंदळेताईंबरोबर पूजा केली, शिलाची पूजा केली। त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी जुळत गेले त्या कार्याशी आणि इच्छा होती त्यावेळेला की मी कार सेवेला जावं, पण ती जुळून आली। माझा योगायोग होता, मला तिथं जायची इच्छा झाली, रामाने मला तिथं बोलवलं, मी केले। माझ्याबरोबर 4 महिला होत्या, बाकीचे 70-75 मुलं होती। यशोदा गिरमे, कुसुमताई जगदाळे, सुमनताई आबा मारुती तुपेंची आई आणि मी प्रतिभा परदेशी, असे आम्ही 4 महिला होतो। तिथं गेल्यावर ते दुसऱ्या दिवसापासून मला नावंदीकर म्हणून होते, त्यांनी मला बोलवलं, म्हणे भाभी तुमचं इथं कक्षामध्ये तुम्हाला व्यवस्था करावं लागल, तिथं तुमची ड्युटी लागल। तर ठीक आहे म्हणून मी सांगितलं। मी 10-12 दिवस तिथं कक्षामध्ये राहून ते सगळं। कुठली सेवा मिळाली होती तुम्हाला? सेवा कोणती मिळाली होती? जेवण वाटप करायचं, भोजन कार सेवकांना कुठलेही कार सेवक येऊ त्यांना भोजन वाटप करायची माझी ड्युटी होती ती। किती दिवस तुम्ही होता तिथे साधारण? आम्ही 7-8 दिवस होतो तिथं। त्याच्यानंतर आम्ही वाड्यामध्ये जिथं उतरवलं होतं आम्हाला, तिथं अशी वेळ आली की मुलांना कर्फ्यू लागल्यानंतर जेवणाचं व्यवस्था नव्हती। त्यामुळं ते नाट्यशिलांच्या हिंदी मासिक असल्यामुळं आणि मी त्यांच्याशी जास्त आल्यापासून त्यांच्याशी संपर्क साधत होते, त्यामुळे त्यांनी मला फुलके आणि भाजी दिली। 2-2 घास सर्वांनी खाल्ले कर्फ्यूच्या याच्यामध्ये। असे म्हणजे बरेचसे अनुभव येत गेले। तिथं शाखा लागायची, सकाळच्या वेळेला प्रार्थना व्हायची, त्याच्यानंतर आमच्या ड्युट्या प्रत्येकाला सोपवल्या जात होत्या। आज आता इतक्या वर्षानंतर राम मंदिर होतंय, ती तुमची सेवा फळाला आली, तर आता तुम्हाला कसं वाटतंय? काय आता आम्हाला असं वाटतं की आम्ही थकलो, पण आत्ताची जी पिढी आहे त्यांनी ते पुढे यावं आणि त्यांनी त्याचा सहभाग घ्यावं आणि त्याच्यात हे करावं। आता जे हे देणगी देऊ लागले, मी पहिलीच पावती फाडली कार्यालयामध्ये जाऊन सनी, माझ्याच्यानं जेवढे होते शक्ती तेवढी मी केली। पण आत्ताचे ही तिसरी कार सेवा आता ही, तर त्यावेळेला मी हे सांगते की आत्ताच्या मुलांनी पुढचा हे पाऊल उचलावं आणि सहभागी होऊन सनी एकत्र येऊन आपला हिंदू धर्म काय आहे, हिंदू धर्मासाठी काय करायला पाहिजे हे त्यांनी ठरवायला पाहिजे। आणि सगळेच मुलं, आत्ताचे मुलं रेडिओ, टीव्ही किंवा मोबाईल घेऊन बसतात, पण थोडं का होत नाही, देवासाठी तुम्ही वेळ द्या। श्रीरामाच्या चरित्रातून आदर्श घेतला पाहिजे। मंदिर नेमकं कशासाठी आपण मानतोय ते लक्षात घेतलं पाहिजे। ज्या वेळेला आपण कुठल्याही गोष्टीला राम म्हणून सगळे आवाज देतो, तर राम हा आपल्या अंतःकरणात असायला पाहिजे, आत्मामध्ये। मी ह्या गोष्टीचा विचार करते की आत्ताची पिढी का वागत नाही तशी, तसं वागायला पाहिजे त्यांनी। सहकार्य सगळ्यांनी येऊन सनी सहकार्य करायला पाहिजे। त्या गोष्टीत सहभाग घेतल्याशिवाय त्याचा नेमका अर्थ कळत नाही। बरोबर। ज्या वेळेला मी भात पुरी वगैरे देत होते कार सेवकांना, त्यावेळेला अशा हाताला फोडं आली होती माझ्या ऍक्च्युली। मग त्यांनी सांगितलं गरम असं आणून टाकायचे, मी वाटप करायचे। तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की पत्रवाळीचा अर्धा भाग करा आणि पत्रवाळीने असा भाग द्या। तर ऍक्च्युली माझ्या हाताला फोडं आलेली होती। तर म्हणजे बरोबर माझी जी इच्छा होती कार सेवेची ती मी केली पूर्ण।